नमस्कार, मी सुष्मिता तुमचं कुक विथ सुष्मितामध्ये खूप खूप स्वागत करते। आज आपण कोकणी पद्धतीने टमॅटोचं सार कसं करायचं ते पाहणार आहोत। पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। त्याचसोबत व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका। चला तर मग वेळ न घालवता आजच्या आपल्या या रेसिपीला सुरुवात करूया। एक उभा चिरलेला कांदा, 5 ते 6 लसणीच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर, 1 वाटी ओलं खोबरं, त्यानंतर 7 ते 8 भिजवलेल्या लाल मिरच्या, साधारण अर्धा तास तरी ह्या मिरच्या भिजवून ठेवाव्यात। त्यानंतर फोडणीकरिता आपण घेतलेला आहे अर्धा कांदा, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा राई, 5 ते 6 कढीपत्त्याची पाने आणि थोडीशी आलं लसूण किसून घेतलेलं। आता आपण हा जो टमॅटो घेतलेला आहे त्याच्यातली सगळ्या बिया काढून घेतलेल्या आहेत। तिथे 3 टमॅटो घेतलेले आहेत। आता हे टमॅटो आपण एका टोपामध्ये काढून घेऊया आणि यामध्ये साधारण 1 ग्लास किंवा 1 पेला ह्यामध्ये पाणी घाला आणि हे कुकरमध्ये आता आपण उकडवण्यासाठी ठेवणार आहोत। जशा आपण भाताच्या 3 शिट्ट्या करतो अगदी त्याच पद्धतीने ह्याच्यावर झाकण लावून आपण ह्याच्यात 3 शिट्ट्या करून घेऊया। इथे आपण आता चटणी बनवत आहोत। त्यासाठी ज्या भिजलेल्या लाल मिरच्या आहेत त्या एका मिक्सरच्या भांड्यात ओतून घेतलेल्या आहेत। त्यानंतर उभा एक चिरलेला कांदा घेतलेला आहे, 5 ते 6 लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत। आता यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया। बघा इथे आपल्या मिक्सरला फिरवून झालेलं आहे। आता ह्यामध्ये आपण जे अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलं होतं ते घालून घेऊया। त्यानंतर 1 चमचा धणे घालायचे आहेत आणि अर्धा इंच आलं घालायचं आहे। हे घालून झाल्यानंतर हे मिक्सरला आपण पुन्हा एकदा फिरवून घेऊया। बघा अशा पद्धतीने आपलं हे फिरवून झालेलं आहे। आता ह्यामध्ये आपण अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालून फिरवून घेऊया। पुन्हा एकदा याची चटणी बनवून घेऊया व्यवस्थित। बघा इथे आपली चटणी जी आहे ती तयार झालेली आहे। आता ह्यामध्ये आपण जे उकडून घेतलेले 3 टमॅटो आहेत ते घालूया आणि ते घालून पुन्हा एकदा मस्तपैकी फिरवून घेऊया। बघा आपली पूर्णपैकी इथे चटणी तयार झालेली आहे। आता जे टमॅटोचं उकडताना जे पाणी असतं ते फेकून द्यायचं नाही आहे, ते तसंच ठेवायचं आहे। ते सारामध्ये आपण वापरणार आहोत। आता आपण कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि ह्यामध्ये आपण तेल घालून घेऊया। यामध्ये 2 चमचे तेल घालून झाल्यानंतर हे तेल छान तापलं की ह्यामध्ये आपण कढीपत्त्याची 5 ते 6 पाने घालायची आहेत। ती छान तडतडू द्यायची आहेत तेलामध्ये। हे बघा अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने ढवळून घ्यायची आहेत ती पाने। आता ह्यामध्ये आपण अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरं, आलं लसूण किसलेलं घेतलेलं आहे ते व्यवस्थित ह्या तेलामध्ये तडतडून द्यायचं आहे। त्यानंतर ह्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि तो सुद्धा ह्या तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे। आता यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया आणि ती सुद्धा छान ह्या तेलामध्ये परतून घ्यायची आहे। आता ह्यामध्ये जी आपण चटणी करून घेतली होती ती घालून घेऊया आणि चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायची आहे। हे बघा अशा पद्धतीने। त्यानंतर आता ह्यामध्ये आपण पाणी ॲड करायचं आहे। या मिक्सरच्या भांड्यामध्ये जी ग्रेव्ही राहिली होती त्याच्यामध्येच आपण पाणी घातलेलं होतं। त्यानंतर जे टमॅटोचं उकडतानाचं जे पाणी होतं ते सुद्धा आपण ह्यामध्ये घातलेलं आहे। आता ह्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूया आणि थोडीशी हळद घालायची आहे। हळद आणि मीठ घालून झाल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण लावून ह्याला एक उकळी येऊ देऊया। हे बघा मस्त असं आपल्या साराला उकळ आलेली आहे। चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने एकदा ढवळून घेऊया आणि इथे आपलं टमॅटोचं सार बनवून तयार झालेलं आहे। तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने नक्की टमॅटोचं सार करून बघा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका टमॅटोचं सार कसं झालं होतं ते। चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या प्रियजनांबरोबर नक्की शेअर करा।